श्रावणी शेनवारान निमतान सकाळच्यान भक्तांची पावला मारुती रायाच्या देवळाकडे वयताली। दिवचलच्या भायली पेठ आणि सुधा कॉलनी वाठारातल्या हनुमान देवळात सकाळच्यानच भाविकांची गर्दी झाली। भाविकांनी मारुती रायाचे दर्शन घेऊन तेल आणि रुईची पाना ओपली। काय भक्तांनी देवळात बसून मारुती चाळीसा म्हटले। श्रावणी शेनवार निमतान तेल आणि रुईची पाना विकपी विक्रेत्यांचो धंदो तेजीत आयलो। आधीपासून लोक येत आता या 10 वर्षा लोकांची उपस्थिती खूप झाली आता भाऊ मारुती आमचा प्रत्येक पावता हे शिक्षण त्यांना शेनवारचे त्याचप्रमाणे मंगळाचे सुद्धा गर्दी असतात। कारण लोक सकाळचे 7 ते 9 साडे 9 कंटिन्यू लोक येत असतात। श्रावणी शनिवारचे श्रावणी शनिवार तर प्रत्येक गर्दी असतात। राहिली लागतात पावसात हे सगळे घेऊन येतात तेव्हा म्हणजे आणि फक्त वाढा जातात की काम म्हणजे आपल्याला लहानपणापासून जाणते असा बायलांची खेळवा नवीन सगळे येतात। तुकाराम सावंता सहित ब्युरो रिपोर्ट गोमंतक टीव्ही।